ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। आध्यात्मिक साधनेत नामजपाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे। यासाठी माड्याच्या वाडी इथल्या श्री सद्गुरू भक्त सेवा न्यासच्या वतीनं 18 केंद्रांवर 1,21,000 इतका अखंड जप करण्यात आलाय। या जपाला भक्तगणांचा अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला। श्री श्री 108 महंत मठाधीश सद्गुरू गावडेकाका महाराज नेहमीच आपल्या आध्यात्मिक मार्गदर्शनात नामजपाचं महत्त्व सांगत असतात। याचाच प्रत्यय भक्तगणांना या उपक्रमात आला। गावडेकाका यांच्या मार्गदर्शनाखाली 18 केंद्रांनी अखंडपणे 1,21,000 इतका नामजप करण्यात आला। श्री सद्गुरू भक्त सेवा न्यास माड्याच्या वाडी, कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, मजदे, मालवण, वेंगुर्ला, कारिवडे, बांदा, बेळगाव, दिवा, सांताक्रूज, घाटकोपर, कांदिवली, बेतीम गोवा, कोरगाव गोवा, म्हापसा गोवा, सांकवाळ गोवा, पारसे गोवा, वास्को गोवा या नामजपामुळे भक्तगणांना खूप फायदा झाल्याचं भक्तांनी सांगितलंय। श्री श्री शुभंकराय नमः। श्री श्री शुभंकराय
शुभंकराय नमः श्री श्री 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 शुभंकराय नमः। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.